कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. अंकोलात कार्यक्रमात वाद, वकील आली पोलिसात तक्रार. कारवार. अंकोला तालुक्यातल्या वंदिगे हिंगा आयोजित केलेल्या कार्यक्रमात वाद झाल्याची घटना घडली. कार्यक्रमादरम्यान भाषण करताना वकील नागराज नाईक हेमका काही जणांन अवाच्य शब्दात शिवीगाळ केल्याचो आरोप करणं. या प्रकरणात नागराज नाईक हेमी अंकोला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर माध्यमांकडेन उलयताना नागराज नाईक हेमी गोपाळकृष्ण नाईक हेमगेल्या समर्थकाचेर गंभीर आरोप केले. सरकारी अधिकाराचो गैरवापर करणं, अधिकारी आणि नागरिकांचेर दबाव घालते आशिल्ल्याचो आरोप तेमी केलो. अन्यायाविरुद्ध आवाज उठोवच्या लोकांचेर गुन्हो दाखल करणं तेमकां गप बसोवचो प्रयत्न जाती आशिल्ल्याचे तेमी सांगले. वंदिगे हांची घटना ही तेजेच एक उदाहरण आशिल्ल्याचो दावा करत न्याय मेळेपर्यंत आंदोलन सुरू दवरतले अशें नागराज नाईक हेमी स्पष्ट केले. ನನ್ನ ಸಂಗಡ ಬಂದಂತ ಊರ ಮೇಲೆ ಕೇಸ್ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನನ್ನ ಮೇಲೆ ಒಬ್ಬನ ಮೇಲೆ ಆದಾಗ ಪಾಪ ಅವರು ನನ್ನ ರಕ್ಷಣೆಗೆ ಬಂದವರು ಸರ್, ನಿಮ್ಮ ಕಣ್ಮುಂದೆ ಬಂದವರು, ಯಾಕಂದ್ರೆ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ನಿಂತು ಹೊಡಿತಾರೆ ಅಂದ್ಕೊಂಡು ಏನಾಗ್ತದೆ ಅಂತ ಬಂದವರು ಅವ್ರ ಮೇಲೆ FIR ಆಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಕೊಡದೆ ನಾಗರಾಜ್ ನಾಯ್ಕನ್ನು ಚೌಡಿಗೆ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟ ಕಾರನ್ನು ಅವ್ರ ಹೆಸರು ನನ್ನ ಮೇಲೆ ಮಾಡಿ ಅವ್ರ ಹೆಸರು ಡಿಲೀಟ್ ಮಾಡಿ ಅದು NC ನಾಳೆ ಆಗ್ತದೆ ಸರ್. ಸಾರಿ ನಿಮಗೆ कोंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळी सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचार शास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कोंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येच्या उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कळगा अणुऊर्जा प्रकल्पा खातीर अवजड उपकरण घेऊन वयचो महाकाय ट्रेलर रस्त्यार पलटी. कारवार. कळगा अणुऊर्जा प्रकल्पा खातीर खूब अवजड उपकरण घेऊन वयचो महाकाय ट्रेलर रस्त्यार पलटी जाल्ली घटना घडली. आपल्या प्रचंड आकाराक लागून फाटल्या काही दिवसांपासून कारवार जिल्ह्यात नागरिकाल्या कुतूहलाचो विषय जाल्लो हे वाहन अखेर अपघातग्रस्त जाले. प्राथमिक माहिती प्रमाणे तीव्र उष्णतेक लागून ट्रेलरचो टायर फुटील कारणान हो अपघात जालो उरूं शकता, किंवा रस्त्याच्या कडेक आशिल्ली माती खचिल्ल्यान किंवा तीव्र वळणामुळे वाहनाचो तोल गेल्ल्यान ट्रेलर पलटी जाल्ल्याचो अंदाज व्यक्त जाती आसा. घटनेची माहिती मेळताच पोलिसांन घटनास्थळार धाव घेवन फुल्ल तपास सुरू केलो. हे अवजड वाहन गेल्ल्या 15 एप्रिलच्यान कारवारच्यान अति संत गतीन कळगा कडेन रवाना जाल्ले. कारवार ते यल्लापूर प्रवास पूर्ण करण्यासाठी तब्बल 20 दिवस लागिले. हालत खराब. आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागीं अत्याधुनिक सुविधान सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात विट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स, तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचो हो प्रोजेक्ट तुमगेल्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा.
श्री सद्गुरू कनकाचार्य महाराज हेमगेल्या सानिध्यात सामूहिक ब्रह्मोपदेशम कार्यक्रम उत्साहात साजरो. कारवार. सामूहिक ब्रह्मोपदेशम कार्यक्रम श्री सद्गुरू कनकाचार्य महाराज हेमगेल्या सानिध्यात आणि पवित्र उपस्थितीत गुरुवार दिनांक 7 मे 2026 सकाळी 11:45 श्री विश्वकर्मा सभागृह आचारीवाडा मादाळी कारवार हिंगा उत्साहात पार पडलो. हल्दी कार्यक्रम सकाळी 8:30 वाजता आयोजित केलो. शेकड्यांशी लोकांनी हजर राहून या कार्यक्रमाक शोभा हाडली. रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.